माधुरी मौली रामकृष्ण हरी। आत्ता आम्ही बारामतीच्या बऱ्याच ठिकाणी जाऊन आलो, पण आम्हाला कुठेही आमचा बारामतीचा विठ्ठल दिसलेला नाही। आज आम्ही विठ्ठलाला विनवणी करतो की आमच्या बारामतीच्या आमच्या अजितदादांना पाठवा, कारण इतकं उदास वाटते। एवढा मोठा सोहळा पालखीचा आहे, पण आम्हाला इतकं उदास वाटायला लागलं की आमचा दादा आमच्यात नाही आहे। त्यामुळं पालखी आहे असं सुद्धा वाटत नाही। येताना इतकं शांतता आणि उदास वाटत होतं आमच्या मनाला, कारण एक विठ्ठलाला सांगणे आमचं की आमच्या दादाला परत। आता 2-3 किलोमीटर चालत आलो, पण आमचा पांडुरंग कुठंच दिसला नाही। आम्ही पांडुरंगाला सांगतोय आमचा बारामतीचा विठ्ठल आम्हाला परत पाठव, विठ्ठलाशिवाय आम्हाला बारामती सुवास नाही। आमच्या दादांची उडी बसते बारामतीमध्ये, दादा हवे होते पण आता काय करणार, विठ्ठलांनी दान लवकर घेऊन गेले। आमचा एकच निरोप विठ्ठलला की आमच्या दान तुम्ही लवकर आम्हाला परत द्यावं। पलीकडे अग्निशामक